मस्त मालवणी किचनमध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत उडदाच्या डाळीचे वडे। चला तर बघूया आज आपण उडदाची डाळ वापरून वडे कसे बनवायचे ते। मस्त मालवणी किचनमध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत कोंबडी वडे। हे मालवणी पद्धतीमध्ये वडे बनवणार आहोत, गटारी स्पेशल वडे। त्यासाठी बघा मी या चमच्याने 5 चमचे धने घेतले आहेत। आता धने आपण व्यवस्थित भाजून घेऊया। हे बघा इथे मी धने भाजायला घेते आणि आपण व्यवस्थित स्लो गॅसवरती भाजून घ्यायचे। तर तुम्ही बघू शकता हे बघा धने भाजून तयार झालेले आहेत। आता याच प्लेटीमध्ये मी काढून घेते धने काढून घेतले आहे। बघू शकता हे बघा याच चमच्याने मी 3 चमचे मेथी घेणार आहे। धने जास्त घ्यायचे असतात, मेथी कमी घ्यायची असते, मेथी कडू असते। ते बघा मी 3 चमचे इथे मेथी घेतली। बघू शकता हे बघा मेथी आपण व्यवस्थित असे भाजून घ्यायची आहे स्लो गॅसवरती। तर तुम्ही बघू शकता हे बघा मेथी पण भाजून तयार झालेली आहे। आता मेथी पण आपण काढून घेऊया। तर इथे मी 5 चमचे धने आणि 3 चमचे मेथी घेतली होती, दोन्ही पण भाजून घेतले आहे। आता मी यांना थोडं थंड करून घेते आणि मिक्सरला लावून घेते। मी पावडर जास्तच बनवून ठेवली आहे कारण आता गटारी येणार आहे। तर गटारीला मी 2 ते 3 वेळा वडे बनवते, त्यासाठी मी जास्त पावडर बनवली आहे। आता ही धना आणि मेथी मी मिक्सरमध्ये लावून घेते आहे। इथे मी अर्धा कप उडदाची डाळ घेतली होती आणि ती स्वच्छ 3 वेळा धुवून मी पाण्यामध्ये 5 तास भिजत ठेवली होती। तर ती पण आपल्याला मिक्सरमध्ये लावून घ्यायची आहे। ही बघा व्यवस्थित फुललेली आहे उडदाची डाळ। तर आता आपण मिक्सरला ही पण वाटून घेऊया बारीक। तर तुम्ही बघू शकता ही बघा धना पावडर लावून झालेली आहे आणि आपल्याला एवढी बारीक करून घ्यायची आहे। ही बघा ती आता मी साईडला ठेवते आणि हे बघा उडीद डाळ पण मी लावून घेतली आहे आणि ही बघा एवढीच बारीक लावून घेतली आहे। ही बघा एवढी बारीक लावून घ्यायची आहे आपल्याला। तर आता हे साईडला ठेवूया आणि पीठ कसं मळायचं ते बघूया। तर तुम्ही इथे बघू शकता हे बघा मी इथे अर्धा किलो तांदळाचं पीठ घेतलं आहे। अर्धा किलोला मी इथे 2 चमचे धना पावडर मेथी पावडर घालणार आहे। हे बघा 2 चमचे वापर करणार आहे मी। बघा पाव चमचा हळद घेतली, चवीनुसार मिठाचा वापर करायचा आहे आपल्याला। आणि आता आपण उडदाची डाळ लावून घेतली होती ती घालून घेऊया। हे बघा यामध्ये आपण 4 चमचे उडदाची डाळ वाटलेली घालून घेणार आहोत। आता हे बघा व्यवस्थित सर्व असं मिक्स करून घेणार आहे मी। आणि मी गॅसवरती गरम पाणी करत ठेवलं आहे। आपल्याला पाणी चांगलं गरम करून घ्यायचं आहे। तर तुम्ही बघू शकता हे बघा असं व्यवस्थित आधी मळून घेते मी। तर तुम्ही बघू शकता हे बघा गरम पाणी केलं होतं ते आता आपण घालून घेऊया थोडं थोडं आणि व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला। पाणी गरम असल्यामुळे आपल्याला चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे। हे बघा चमच्याने असं व्यवस्थित मिक्स करून घ्या। पाणी गरम आहे आणि आता व्यवस्थित असं घट्ट मळून घ्यायचं आहे आपल्याला थोडं थोडं पाण्याचा वापर करून। तर तुम्ही बघू शकता हे बघा पीठ मळून झालेलं आहे आणि एवढंच आपल्याला घट्ट ठेवायचं आहे आणि 2 तास ठेवल्यानंतर ते थोड्या वेळाने पातळ होतं। तर हे असंच मी बघा झाकून ठेवून देणार आहे 2 तासासाठी। 2 तास असंच झाकून ठेवणार आहे। आता 2 तासानंतर आपण बघूया। तर आता तुम्ही बघू शकता हे बघा 2 तास झालेले आहेत आणि आपलं पीठ व्यवस्थित तयार झालेलं आहे बघू शकता तुम्ही। त्यावरती आता मी थोडं तेल घालून घेते, अर्धा चमचा आपण तेल घालून घेऊया। आता व्यवस्थित मळून घेऊया आपण परत एक वेळा। व्यवस्थित असं मळतं आहे आणि एकदम नरम पण झालं आहे बघा। तर छानपैकी असं 2 तासामध्ये पीठ आलेलं आहे। आता आपण छोटे छोटे गोळे बनवून घेऊया आणि वडे करायला सुरुवात करूया। तर तुम्ही इथे बघू शकता हे बघा छोटे छोटे असे गोळे बनवून घ्यायचे आहेत आपल्याला। हे बघा मी छोटे गोळे बनवून घेतले। या पद्धतीने आपल्याला गोळे बनवून घ्यायचे आहेत। तुम्ही बघू शकता की आपल्याला प्लॅस्टिकची पिशवी घ्यायची आहे। माझ्याजवळ होती कडधान्याची पिशवी, तीच मी घेतली आहे। या जागी तुम्ही दुधाची किंवा तेलाच्या पिशवीचा पण वापर करू शकता। हे बघा मी तेल लावून घेतलं आहे पिशवीला आणि आता हे बघा आपण जो पिठाचा गोळा बनवला आहे तो घ्यायचा आहे आणि आपल्याला असं तापून घ्यायचं आहे। बघा यामध्ये मी गव्हाच्या पिठाचा वापर केला नाही आहे। उडदाची डाळ, तांदळाचं पीठ आणि धना मेथी पावडरचा, हळदीचा वापर केला आहे। ते बघा असे छानपैकी वडे तापून घ्यायचे आहेत आपल्याला।
बघू शकता हे बघा, मी 2 वडे थापून घेतलेले आहे आणि असेच आपल्याला वडे व्यवस्थित थापून घ्यायचे आहेत. जास्त पातळ पण नाही, जाड पण नाही. हे बघा, या पद्धतीने मी वडे थापून घेतले आहेत. तर आता आपण तेलामध्ये सोडून घेऊया. तेल गरम करायचं. गॅसची फ्लेम मी एकदम फास्ट ठेवली आहे आणि आता वडे सोडून घ्यायचे आहेत. हे बघा, तर तुम्ही बघू शकता वडा सोडल्यानंतर असा वरती येतो, त्यावेळी तेलामध्ये आपण परत दाबायचा त्याला. हा बघा, असं केल्यामुळे वडा फुगतो व्यवस्थित. तर तेलामध्ये दाबत राहायचं असं. हे बघा, जी साईड फुगते ती साईड अशी तेलामध्ये दाबायची. दाबल्यामुळे वडा व्यवस्थित फुगतो. तर तुम्ही बघू शकता हे बघा, वडा व्यवस्थित फुगलेला आहे. तर आता आपण परतून घेऊया. हा बघा, असं परतून घ्यायचं आहे आपल्याला आणि दोन्ही साईडने व्यवस्थित गोल्डन कलर येईपर्यंत शेकून घ्यायचं आहे. बघू शकता हे बघा, मी दुसऱ्या साईडून परतून घेते आणि आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तर हा बघा, दुसऱ्या साईडने मी एक वडा सोडून घेते तेलामध्ये. तेल गरम असल्यामुळे आरामशीर सोडायचं आहे. त्याला वरती येऊन देणार. हा बघा, हा वडा मी काढून घेते टिश्यू पेपरवर. आपल्याला दाबून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही दाबत राहणार तेवढा वडा व्यवस्थित फुगून येणार. तर तुम्ही बघू शकता हे बघा, वडे बनवून तयार झालेले आहेत आणि हे पीठ आहे. हे पीठ मी फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे आणि हे पीठ 4 दिवस तसंच राहू शकतं फ्रीजमध्ये. ते मी उद्या बनवणार आहे. तर तुम्ही बघू शकता हे बघा, वडे बनवून तयार झालेले आहेत आणि हे वडे कसे वाटले ते नक्कीच मला कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. प्लीज धन्यवाद.